आपल्या सर्वांचं माझ्या YouTube चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. तर आतापर्यंत आपण व्हिडिओ 1 to 8 चा अभ्यास केलेला आहे. तर आज आपण डे 9 चा म्हणजे व्हिडिओ 9 चा अभ्यास करणार आहोत. इझी इंग्लिश, स्पीक इंग्लिश एफर्टलेसली. डे 9. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पुढचे जे दीर्घ स्वर आहेत त्याचा अभ्यास करणार आहोत. आज स्टेप 1 मध्ये डबल ई या जोड स्वराचा दीर्घ ई असा उच्चार होणारे शब्द आपण पाहणार. टेक्निक तुम्हाला माहितच आहे. इथं बी चा उच्चार आपण ब करू, बरोबर. इथं बी चा उच्चार होईल ब आणि डबल ई चा उच्चार दीर्घ ई असा होईल. तर हे बनेल बी, फी, सी, बीफ, बीप, बीट, डीड, डीप, फीड, फील, फीट, फ्री, घी, हील, नी, मीट, नीड, पील, रीफ, सीड, सीक, सीम, ट्री, वीक, वीप, चीक, ग्रीन, ग्रीड. स्टेप 2. डबल ओ या जोड स्वराचा दीर्घ उ असा उच्चार होणारे शब्द. इथं टी चा उच्चार आपण ट करू आणि डबल ओ चा उच्चार आपण दीर्घ उ असा करतोय. बनेल टू, ऊ, झू, बूम, बून, बूट, कूल, फूल, हुड, हुप, हुट, लूक, लूम, लूप, लूट, मून, नून, ऊज, रूफ, रूम, सून, टूल, बूस्ट, बूथ, ब्रूम, कूल, गूज, ग्रूम, लूज, सूत, तूथ, बांबू, नूडल, स्कूल, मॉन्सून. स्टेप 3 मध्ये डबल ओ या जोड स्वराचा रस्व उ असा उच्चार होणारे शब्द पाहूया. आता पाहिजे बी चा उच्चार ब, डबल ओ चा उच्चार उ आणि के चा उच्चार क. म्हणजे याला आपण वाचू बुक, कुक, फूड, फूट, गुड, हुफ, हुक, नूक, सूट, वूड, वुड्स, उफ, उल. त्यानंतर स्टेप 4. ओ यू या जोड स्वराचा आऊ असा उच्चार. याचा ओ यू चा उच्चार करू आपण आऊ आणि टी चा उच्चार करू ट. हे बनेल आउट, लाऊड, नाउन, अबाउट, बाउंड, बाऊ, क्लाउड, काउंट, डाउट, फाउंड, हाउंड, हाऊस, माउंड, माउस, प्राउड, राउंड, साउंड, साउथ, शाउट, अमाउंट, बाउंस, ग्राउंड, काउंट, बाउंड्री, माउंटेन, प्रनाउन. ओ डब्ल्यू या जोड स्वराचा आऊ असा उच्चार. बाऊ, काऊ, हाऊ, नाव, वाव, बाउल, हाऊल, डाउन, टाउन, अलाव, पॉवर, ब्राउन, क्लाउन, क्राउड, क्राउन. त्यानंतर ओ डब्ल्यू या जोड स्वराचा ओ असा उच्चार. बो, लो, मो, ऑल, ऑन, ग्रो, सो, ब्लो, क्रो, फ्लो, ग्रो, नो, शो, एरो, बिलो, ऑनर, स्लो, स्नो, स्नो, थ्रोम, विडो, विडोवर, बोरो, फॉलो, ग्रोथ, नॅरो, पिलो, शॅडो, सोरो, विंडो, येलो, स्पॅरो.
त्यानंतर ओ वाय या जोड स्वराच्या ओय चा उच्चार, बीचा उच्चार ब आणि ओ वाय या स्वराचा उच्चार ओय. बनेल बॉय, कॉय, जॉय, टॉय, प्लॉय, सॉय, एन्जॉय, एम्प्लॉय, डिप्लॉय, कॉन्वॉय, डिकॉय, डिस्ट्रॉय, काउबॉय. जर आपल्याला हा व्हिडिओ पसंत पडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लवकरच आपण 10 डे पर्यंत भेटूया.